Like and subscribe. नमस्कार, मी ॲडव्होकेट दादासाहेब आपल्या सर्वांचं या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहे। आजचा जो विषय आहे तो मातंगाची एकता आहे। यामध्ये आपण जर पाहिलं तर मातंग समाजामध्ये, मातंग वंशामध्ये कुठेतरी अनेक गट पडलेले दिसतात आपल्याला, अनेक विचाराचे गट पडलेले दिसतात। यामध्ये कुठेतरी या समाजातील जे व्यक्ती आहेत ते कुठेतरी त्यांच्या अशिक्षितपणामुळे, त्यांच्यामध्ये सामर्थ्य नसल्यामुळे ते विचारांचं एकत्रीकरण करू शकलेले नाहीत। त्यामुळे ते कुठेतरी संघटित समाजाचं विघटित समाजामध्ये रूपांतर करत आहेत। यामध्ये जर पाहिलं तर समाजामध्ये अनेक संघटना स्थापन होत आहेत, अनेक पक्ष देखील स्थापन होत आहेत, परंतु जी लोकसंख्या जी आहे, जी या मातंग समाजाची वंशाची जी लोकसंख्या जी आहे ते कुठेतरी विभागत आहे। त्यामुळे जी संघटित होण्याने जी त्यांची ताकद निर्माण होते ती आता विघटित होण्याने ती ताकद कमी होत आहे। त्यांच्या जे मागण्या असतील ते त्यांच्या आता मागण्या पूर्ण होणार नाहीत आणि त्यांचे जे हक्क आहेत ते हक्क आता त्यांना सुरक्षितता येणार नाहीत। हे आता आपण लक्षात घेतलं पाहिजे। त्यामुळे तुम्ही कोणत्याही गटाचे असू द्यात, तुम्ही कोणत्याही विचाराचे असू द्यात, तुम्ही कोणत्याही संघटनेचे असू द्यात, तुम्ही कोणत्याही पक्षाचे असू द्यात, परंतु मातंग या एकाच नावाने आपण सर्वांनी एकवटलं पाहिजे आणि आपण जे आपले हक्क आहेत ते सुरक्षित केले पाहिजे आणि आपले जे मागण्या आहेत त्या आपण मागण्या मान्य करून घेतल्या पाहिजेत। आपलं जे आता सध्याला जे विघटित रूप जे झालेले आहे समाजाचं ते पुन्हा आपण संघटित करावं आणि या समाजाचं जे विकासाचं जे धोरण आहे ते आपण आखावं। त्यासोबतच जे इतर अल्पसंख्याक जे दलित जे जाती जे असतील त्यांनाही तुम्ही सोबत घेण्याचं काम केलं पाहिजे, कारण की तुम्ही तुमच्यासोबत तुम्ही इतरांचा देखील विचार नेहमीच केला पाहिजे, कारण की स्वतःचं पोट भरल्यामुळे तुम्ही इतरांकडे दुर्लक्ष करू शकत नाही। लक्षात घ्या, एक समाज स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी तो इतर दुसऱ्या समाजाला अंधारात ठेवण्याचं काम करतो। त्यामुळे तुम्ही असं तर नक्कीच केलं पाहिजे, कारण की आपला जो मातंग वंश जो आहे, तो मातंग संस्कृती जी आहे ते इतरांना जगवणारे आहे, इतरांना सोबत घेऊन चालणारे आहे, या मानवतेला जगवणारे आहे, मानवतेचं संरक्षण करणारे आहे आणि मानवतेचा प्रचार प्रसार करणारे आहे। त्यामुळे मातंग वंशाच्या लोकांच्या रक्तामध्ये तर हा स्वभाव नक्कीच नाही की फक्त स्वतःपुरता विचार करणे, तो नेहमीच दुसऱ्याचा देखील विचार करतो। परंतु काही असे षड्यंत्रकारी विचारधारेचे लोक आपल्या समाजामध्ये आलेले आहेत, त्यांची जी मनस्थिती आहे ती एवढी घातक झालेली आहे समाजासाठी, ती कुठेतरी समाजाला विघटित करण्याचं काम करत आहे आणि समाजाचं जे संघटित रूप आहे ते कुठेतरी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करीत आहे। तुम्हाला कुठेतरी आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांच्या नावाने वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहे, ते कुठेतरी तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहे, ते कुठेतरी तुम्हाला साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने कुठेतरी ते तुम्हाला वेगळा करण्याचा प्रयत्न करत आहे। तसेच धर्मामध्ये तसंच आहे, धर्माच्या नावाने देखील तुम्हाला जैन, बौद्ध, हिंदू अशामध्ये विभागून तुमची लोकसंख्या जी आहे, तुमचं जे संघटित रूप जे आहे ते विघटित करण्याचं काम केलं जातं। त्यामुळे तुमची एकता धोक्यात येत आहे। एकता धोक्यात आली की तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, तुमचे हक्क जे आहेत ते असुरक्षित होतील आणि तुमचं विकासाचे जे धोरण आहे ते तुम्ही आखू शकणार नाहीत आणि तुमच्या जे मागण्या आहेत ते तुम्ही मागण्या मान्य नाही करू शकणार आणि तुमचं जे राजकीय अस्तित्व जे आहे ते तुम्ही कायम राखू शकणार नाहीत। त्यामुळे तुम्ही संघटित होऊन तुमचं हक्क संरक्षित करण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे, तुमच्या मागण्या तुम्ही मान्य करून घेतल्या पाहिजे आणि तुमचं जे विकासाचं धोरण आहे ते एकसंघ होऊन तुम्ही ते आखलं पाहिजे आणि इतर दलित जातीला सोबत घेऊन तुम्ही पुढे चाललं पाहिजे। आणि हे लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही की व्यक्ती हा आज चांगला असतो तर उद्या वाईट असतो, त्यानंतर तो परवा पुन्हा चांगला असतो। त्यामुळे कोणतीही व्यक्ती वाईट नसून हे त्याचे विचार वाईट असतात। त्यामुळे त्या व्यक्तीला विरोध करण्यापेक्षा तुम्ही त्या विचारधारेला विरोध करा, त्याच्या विचारधारेला विरोध करा आणि ज्यावेळेस त्याची ती विचारधारा संपुष्टात येईल त्यावेळेस तुम्ही त्याला आपल्यामध्ये सामील करून घ्या। व्यक्तीला विरोध कधीच करू नका। तुम्ही एखाद्या वेळेस विचाराला विरोध करू शकता, परंतु व्यक्तीला विरोध करणे हे मानवतेच्या विरोधात आहे। मतभेदाचं राजकारण हे समाजासाठी चांगलं नसतं
आणि त्यामुळेच तुम्ही जे तुमचं जे संघटित रूप आहे ते विघटित करण्याचं काम केलंच नाही पाहिजे। तुम्ही कुठल्याही गटामध्ये असू द्या, तुम्ही कुठल्याही संघटनेमध्ये असू द्या, तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये असू द्यात, फक्त तुम्ही मातंग जर असं म्हटलं तर तुम्ही एकत्र आलंच पाहिजे आणि तुमचे हक्क संरक्षित केलेच पाहिजे, तुमच्या मागण्या तुम्ही मान्य करून घेतल्याच पाहिजे आणि तुमच्यासोबत तुमचे इतर दलित जातीचं तुम्ही विकासाचं धोरण त्यांच्यासोबत तुम्ही राखलंच पाहिजे। आज आपणाला कोणताही धर्म, कोणतीही जात, कोणताही तुम्हाला गट यामध्ये तुम्ही विभागून स्वतःचा विकास तर बाजूला ठेवचालच, पण समाज, राज्य आणि पर्यायाने देशाचा विकासही बाजूला राहील। त्यामुळे तुम्ही हे निश्चित लक्षात घेतलं पाहिजे की मी, तू, जात पात आणि उच्च नीच ह्या ज्या कल्पना आहेत, हा जो स्वभाव आहे तो कुठेतरी एकताहीन करण्याचं ते साधन आहे। त्यामुळे तुम्ही यापासून दूर राहिलं पाहिजे आणि एकत्रित होऊन एक संघ होऊन तुम्ही आपल्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या पाहिजे आणि आपले हक्क संरक्षित केले पाहिजेत आणि आपल्यासोबतच इतर जे दलित जे समाज आहेत, इतर जे दलित जे जाती आहेत, ज्या आपल्या वंशाचेच जे आहेत त्यांच्यासोबत तुम्ही विकासाचं धोरण आखलं पाहिजे आणि कुठेतरी आपण मातंग म्हणजे मानवतेला तारणारी आहे आणि त्याचा प्रचार प्रसार करणारी आहे, त्याला जगवणारी आहे आणि सर्व समावेशक आहे। ती एक स्वतःच एक संस्कृती आहे। ह्या ज्या आपण प्राचीन काळापासून पाहत आलेलो आहे ते तुम्ही सिद्ध करून दाखवलं पाहिजे या तुमच्या विचारातून। त्यामुळे तुम्ही नक्कीच यासाठी प्रयत्न करा आणि जी मातंगाचं जे विघटीकरण जे चालू आहे ते तुम्ही थांबवलं पाहिजे आणि एकाच विचाराने, एकाच नावाने तुम्ही एकत्र आलं पाहिजे आणि एक संघ होऊन तुमच्या हक्क आणि तुमचे संरक्षित केले पाहिजे, तुमचे हक्क तुम्ही संरक्षित केले पाहिजे, तुमचा विकासाचा आराखडा तुम्ही योग्य पद्धतीने मांडला पाहिजे आणि तुमचं जे राजकीय अस्तित्व जे आहे ते तुम्ही त्याचं अस्तित्व तुम्ही कायम राखण्याचा प्रयत्न केला पाहिजे। हेच मी तुम्हाला या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे। तरी अशाच गोष्टी मी तुम्हाला पुन्हा व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे। तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो ईमेल ID दिलेला आहे त्यावर देखील तुमचे प्रश्न तुम्ही मला पाठवू शकता, त्याचं मी नक्कीच निराकरण करण्याचा प्रयत्न करेन।